तालमी सुरू होण्यापूर्वी संहिता निवडल्यानंतर मधला जो वेळ असतो तेव्हा काय करतोस तू? पुन्हा तोच मुद्दा आहे की येस 9 कोटी सारखं नाटक करायच्या आधी मी वजन कमी केलं, कारण त्या नाटकामध्ये खूप पळापळ होती आणि माझ्या ह्या शरीराने रोलला फरक पडला नसता, पण मला असं वाटलं की नाही, ह्याच्यापेक्षा जरा जास्त जास्त मजा आली असती, किंवा माझा विचार होता. हो, काही नाटकांच्या वेळेला मुद्दाम तुम्ही आवाजावर कष्ट घेता. आपण पर्टिक्युलरली नाटकाविषयी बोलतो आहोत. हो हो. आपण म्हणूनच मुद्दाम मालिका चित्रपट यांच्याविषयी बोलत नाही आहोत. पण तीच प्रोसेस मी नाटकाच्या संदर्भात सुद्धा अनेक वेळेला वापरायचा प्रयत्न करतो. बॉडी लँग्वेज, एक प्रत्येक ॲक्टरचा एक स्वतःचा रिदम असतो. आणि आता तू मला विचारलंस की तू काय तुझ्यामध्ये बदल करतोस, तर मी लेखकांनी लिहिलेल्या वाक्यांच्या रिदम आपल्याला येतोय का नाही ह्याचा प्रयत्न करतो. अनेक लेखक, म्हणजे गिरीश जोशीसारखा एखादा लेखक आहे, दिग्दर्शक आहे, ज्याचं आपण कर्ता कर्म क्रियापद असं वाक्य म्हणतो, पण त्याच्या वाक्याची पद्धत वेगळी असते. विवेक बेळेची वेगळी असेल, रत्नाकर मतकरींची वेगळी असेल. तर मला असं वाटतं की नाटकाच्या आधी, तालमीच्या आधी तुला ह्या गोष्टीवर थोडासा विचार करायला मजा येते की माझ्या रिदममध्ये मला वाक्य येणारच आहे. हो, त्यांचा पकडता येतोय का? म्हणजे आम्हाला असं एका जणांनी सांगितलं होतं की तू एका बसस्टॉपवर कोणाची तरी वाट पाहतो आहेस, तर मला दाखव बरं काय करशील. आणि मग आपण सगळेजण करू तेच केलं मी, किंवा तेच करणार सगळेजण. बघतोय, मग हे केलं, मग मग हे सगळं. आणि त्यांनी मला असं पटकन सांगितलं की छान, आता तू हे जे केलंस हे सगळं, ह्याच्यातलं काहीही करायचं नाही आहे आणि तरी तू वाट पाहतोयस असं मला वाटलं पाहिजे. त्याचं कारण त्यांनी मला सांगितलं की हे तुला येणारच आहे, हा शेवटचा तुझा डिव्हाइस असणारच आहे, हे तुला येणारच आहे. आता हे सगळं नसताना तुला काय करता येईल ते मला दाखव. ते तुझ्यातलं नवीन असणार आहे, ते मला सरप्रायझिंग असणार आहे. मी जे म्हणतोय की तयारी ती ही आहे की माझ्या बॉडी रिदममध्ये, माझ्या बॉडी लँग्वेजमध्ये, माझ्या कम्फर्ट झोनमध्ये, माझ्या बोलण्याच्या प्रोसेस म्हणजे काय म्हणूया आपण, बोलण्याच्या पद्धतीमध्ये माझी एक पद्धत आहे बघ, समजा बोलायची शैली समजा असेल, असं आपण म्हणू, प्रत्येकाची असते. तर त्याच्यापेक्षा वेगळं या नाटकातलं वाक्य आहे का, आणि ते जर असेल तर त्याच्यात काय बदल करता येईल. म्हणजे जसं मी तुला म्हटलं की वजन कमी करणे, वजन वाढवणे, किंवा वजन काहीतरी, ही गोष्ट इन जनरली सुद्धा आता डॉक्टर लागू म्हणतात तसं, की जे खरंच आहे की शरीर हे तुमचं इन्स्ट्रुमेंट आहे, ते सुरातच असायला हवं. आम्ही ते पाळलं नाही आहे, दिसतंच आहे. पण तरी देखील मुद्दा म्हणून मला जामच पटला येतो की हो हे खरं आहे, की हे खरंच खरं आहे. म्हणजे उद्या नाटकामध्ये सुद्धा, की जिथे मला खरं काय पळायचं नाही आहे, पण मी ॲथलीटची भूमिका करत असेल, तर तू काय नाटकात मैदान दाखवणार आहेस? नाही, नक्कीच नाही. पण हा ॲथलीट आहे हे वाटण्यासाठी तुला तशी बॉडी लागणार ना. कदाचित तू गायकाचं काम करत असशील, तर तुला नाटकात हे फारच सुंदर गातात बरं का, असं 3 वेगवेगळ्या लोकांकडनं म्हणून नाही प्रूव्ह होत. तुला तुझं टॅलेंट दाखवावंच लागतं. म्हणजे जरी असं आपण म्हणलं किंग इज प्लेड बाय द कोर्ट, असा एक आपल्या नाटकाचा नियम असतो की आपण 5 जण बसलो आहोत आणि किंवा उभे आहोत, आणि एकच जण बसला आणि बाकीचे सगळेजण उभे राहिले, तर तुला लक्षात येईल की हा जो बसलाय तो राजा आहे आणि उभे ती प्रजा आहे. सो किंग इज प्लेड बाय द कोर्ट, ह्या नियमाने बाकीच्या सगळ्या गोष्टींचा मला असं वाटतं की थोडा जास्त अभ्यास आधी करायला हवा. आणि आता एखादी मिळालेली व्यक्तिरेखा समजून घ्यायची आणि ती साकारण्याची तुझी काय प्रोसेस? म्हणजे तुला हे छापील वाटत असेल ऐकताना? नाही, पण आता आपण सगळं तेच टेक्निकल आपण म्हणजे आपण तेच म्हणतो आहोत. किंवा प्रश्न अजून एक त्याच्यातला उपमुद्दा असा आहे की काही वेळेला आपल्या
भावविश्वाच्या पलीकडची भूमिका असते किंवा कम्फर्ट झोनच्याही पलीकडची असते. हो. तेव्हा तू अशी काही उदाहरणं देऊन सांगू शकशील की बाबा हे मला अनटचेबल वाटली होती, मला तिथपर्यंत कसं पोचीन हे चॅलेंज वाटलं होतं आणि त्यासाठी तू काही वेगळे प्रयत्न केलेस आणि एखादी विशिष्ट भूमिका घेऊन जर सांगू शकलास तर मजा येईल. बर, हो, आपण असं म्हणूया की सूर्याची पिल्ले आम्ही नाटक केलं. तर सूर्याची प्रतिमाताईंनी बसवलं, प्रतिमा कुलकर्णींनी ते बसवलं. तर त्याच्यामध्ये मी जेव्हा त्या भावाची भूमिका करत होतो, तर वैभव मांगले मोठा भाऊ, मी मधला भाऊ, पुष्कर धाकटा भाऊ, आणि खरोखरीच 3 वेगवेगळ्या पद्धतीची पात्र आहेत ती, बरोबर. आणि तेव्हा मला असं वाटलं होतं की अरे हे आपलं म्हणजे काय म्हणतात त्याला, रोजचं मैदान नाही. कारण या नाटकात वापरली गेलेली भाषा त्या व्यक्तिरेखेसाठी ही माझी भाषा नाही. हे त्यावेळचं तसंच्या तसं वेगळ्या चला माझे शब्द पण घालून काही नो प्रॉब्लेम, काही अडलं तर मला माझा शब्द घालता येईल आणि नाटक पुढे नेता येईल अशी शक्यता या नाटकात नाही. कारण ते पर्टिक्युलर नाटक आहे. किंवा दुसरा मुद्दा असं आपण धरून चालू, पु ल देशपांडेंचे व्यक्ती आणि वल्ली मी जेव्हा करत होतो तेव्हा एक वाक्य असं आहे त्याच्यामध्ये की याच्यात तू स्वतःचं काय घालणार. म्हणजे आता तुझा मुद्दा म्हणलीस ते मला पर्टिक्युलरली 2 आठवलं की आपल्याला ते तसंच करायचं आहे. आणि म्हणजे आता पुलंचं एक वाक्य आहे की एक गोष्ट मात्र खरी, नाथाची प्रेम ह्या नाथा कामतविषयी बोलताना ते म्हणतात की नाथाची प्रेम या विषयामध्ये हिंदी, संस्कृत, अरबी, फारसी अशी सर्वांगानं तयारी आहे. हे चमनपुरी, उस्मानपुरी, जलालाबादी अशा अपसव्य लिपीत लिहिणाऱ्या कवींनीच त्याच्या सगळ्या प्रेमभंगांच्या तसबिरींना आपल्या उर्दू ओळींच्या महिरपी पुरवल्या आहेत. ह्या वाक्यात विसरलं तर स्वतःचं काय घालशील? काहीच नाही. आणि म्हणून तुला ते नुसतंच पाठ नाही करायचं. अशा अपसव्य, मला हा शब्द माहिती असायला हवा मुळात. आपल्याकडे जाणवं आपण सव्य आणि अपसव्य करतो. अपसव्य इज आपण म्हणतो उलट ना. अशा अपसव्य लिपीत लिहिणाऱ्या कवींनीच त्याच्या सगळ्या प्रेमभंगांच्या तसबिरींना आपल्या उर्दू ओळींच्या महिरपी पुरवल्या आहेत. आता ती भाषा ही महिरपीसारखी दिसते आणि ती त्याच्या सगळ्या कारण त्याचा प्रेमभंग झाल्यानंतर तो प्रत्येक वेळेला अरे ती म्हणजे शबेरात संपल्यानंतर गुले नर्गिसवर पडलेलं शबनम होतं रे शबनम. तर ही उर्दू ही फार काय म्हणतात त्याला उमदा जबान आहे समजा, बरोबर आहे, शाही जबान आहे. तर हे त्याचं वर्णन आहे. ह्या वर्णनात मी काही विसरलो तर मी त्याचीही लय बिघडवतो, मी भाषेचं सौंदर्यही बिघडवतो. आणि मी तेव्हा किंवा इवन मला अतिशय आवडणारं नाटक आहे अशी पाखरे येते तेंडुलकरांचं. मी त्याच्यात बंडा करायचो ना, तर नार्वेकर करायचं तेव्हा. आणि नार्वेकरच्यात लीना भागवत आणि मंगेश. आता त्याच्यात एक ते आहे की होय तुम्ही सुंदर आहात, हा जो त्यांचा जो लेडी यू लुक ब्युटिफुल, बिविचिंग दॅट्स वर्ड, अ स्वीट लिटल बर्ड, असा एक उपमा एका वेगळ्या लेखकांनी, कानिटकरांनी सूर्याची पिल्लेमध्ये बाई तुम्ही सुंदर आहात, सुंदरच आहात अशा शब्दात पण लिहिली आहे. एकदा बघा स्वतःकडे. अहो ज्या बाईला अय्या, इश्य आणि गडे हे 3 शब्द कसे, केव्हा आणि कुठे म्हणायचे हे लक्षात आलं, ती बाई सुंदर नसली तरी सुंदर दिसते. तर आता हे त्या काळातलं आहे. ह्याचा रेफरन्स आत्ता काही फार मोठा नाही आहे, आत्ताची ती प्रोसेसही नाही, आत्ताचा तो मुद्दाही नाही, पण तरी देखील ते त्या काळातलं म्हणून त्यावेळच्या लेखकांनी त्यावेळच्या बाईसाठी लिहिलेलं वाक्य म्हणून तर मस्तच आहे की. प्रश्नच नाही. मी आत्ता तू मला विचारलंस ना, तो हा मुद्दा आहे की हा प्रसंग इथे मी स्वतःच काय करीन, काहीच नाही.
भाच्या खोटेच्या वेळेचं काही सांगू शकशील? बरं, भाच्याकोट एक तर मुळात मी रिप्लेसमेंट होतो, पण डेफिनेटली मला माहिती होतं की आता एकच रोल दोघा तिघांनी गिरीश ओक जसा करणार आहे किंवा संजय मुने जसा करणार आहे तसा तर मला करता येणार नाही किंवा विनय आपटे करून दाखवायचा. तर बरं, तू म्हणतेस त्या प्रश्नाच्या उत्तराचं थोडंसं जवळपास जायचं काहीतरी मी प्रयत्न करतो की कम्फर्ट झोनच्या बाहेर. कम्फर्ट झोनच्या बाबतीत मी काही गुंड म्हणजे मी कधी हातात चाकू आत्तापर्यंत धरला नव्हता. मी तो कसा चालवतात मला माहिती नव्हतं. अशा पद्धतीच्या शिव्या आपण इतक्या सहजपणे देत नाही किंवा ह्या पद्धतीचा ॲटिट्यूड आपला नसतो. एखादी गोष्ट गुंड ज्याला आपण म्हणतो प्रवृत्ती म्हणूया, आणि तरीही त्याच्यातला एक सॉफ्टनेस, त्याच्यातला तो त्या मुलीच्या मागे त्यावेळेला माणूस म्हणून उभा राहणं, तो त्याला जेव्हा कळतं म्हणजे तो आधी संपूर्णपणे त्यांना घाबरवायलाच येत असतो ना, आणि नंतर जेव्हा त्याला कळतं की हा भाच्या म्हणजे मनोहर लेले हाच जास्त गंभीर आहे, जेव्हा त्याला समजतं की अरे आपण गुंड असलेलं बरं, पण हे पांढऱ्या कपड्यातले गुंड जास्त गंभीर आहेत, आणि त्याच्यानंतर त्याचा आलेला त्याचा हा मला वाटतं त्याच्यातला प्रोसेस होता. आणि आत्ता जसं मी म्हणालो की ती भाषा मला यायची नाही, आणि तेव्हा तर मी अगदीच पुण्याचा म्हणजे मुंबईची तेव्हा सुरुवात होती, त्यामुळे मुंबईची एक लँग्वेज आहे बंबईया, आणि ती त्याच्यामध्ये वापरली होती. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी ते केलं होतं ना तसं लिहिताना. काय डायलॉग आठवतो? नाही डायलॉग, कारण पुन्हा तोच मुद्दा आहे, त्याच्यामध्ये असे मोठमोठे पल्लेदार डायलॉग नव्हते. भाच्या कुठे जेव्हा येतो त्याच्यानंतर पहिल्यांदा असं वाटतं की आईला म्हणजे हा एक गुंड फक्त असेल. भाच्या कुठेचं सगळ्यात मोठं त्या नाटकातलं हे शेवटी होतं ना, जेव्हा तो जाऊन मनोहर लेलेला चाकू लावतो आणि सांगतो की तुमच्यापेक्षा आम्ही बरे रे. त्यामुळे ते काही डायलॉग प्रधान नाटक नव्हे, पण 100% कॅरेक्टर म्हणून मला ते माहिती नव्हतं. जे ह्या सगळ्यांनी मला खूप मग ती भाषा बोलायचा प्रयत्न केला, मग त्या भाषेमध्ये ऐकायचा प्रयत्न केला. असं पण म्हणूया, तेव्हा चाय घेतलीच समजा म्हणायचे, तो जो त्याच्याकडे येतो की जरा मदत करा, आणि म्हणतो काय रे झालं तुम्ही 2 मिनटं चाय घेतली ना आलोच ना. तर मला ते मी चहा घेतो आणि येतो असं म्हणायचो मी. तर किंवा तो म्हणायचा नाही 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 तू तसं, तो म्हणले अरे पण हे त्यांनी घेतलेलं आहे. तर म्हणलं हो ते तसंच आहे. आणि तेव्हा तो एक विशिष्ट पद्धतीचा मुंबईचा कामगार वर्ग म्हण किंवा जो काही असेल तो काय भाषा बोलत होता, हे जे होतं हे भाच्या कोटेच्या बाबतीत मला वाटतं की ते मी कधीच हे नव्हतं, कम्फर्टेबल नव्हतो. आणि मग प्रयोगांनंतर अर्थातच सगळ्यांनी मदत करत. आणि दुसरं मी म्हणतोय कदाचित सूर्याची पिल्ले, की सूर्याची पिल्ले पु ल देशपांड्यांमध्ये मी असं म्हणणार नाही. ह्याचं कारण ते मी अतोनात वाचत होतो, त्याचा रिदम मला माहीत होता, त्याची सगळी एक खूप आपण सगळेच जण पुलं बिलं खूप वाचलेलं असतं. सो मला ते करताना फक्त चंद्रकांत कुलकर्णींवर विश्वास ठेवायचा होता, कारण वाक्य मला. पण प्रचंड मोठा फरक कुठला असेल काम करताना, तर तो मे बी सूर्याची पिल्ले होता. एवढे पल्लेदार संवाद त्याच्या आधी मी कधीच म्हणले नव्हते. किंवा तू बघितलं असशील तर अशी पाखरे येते, त्याच्यात मी बंडा करायचो, जो असं म्हणू शकतो की नाही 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 ऐकत ती सरू, बरोबर. आणि तो वडिलांना म्हणतो मला काय वाटतं थोडं अजून मारलं तर कदाचित ऐकेल ती. तो धाकटा भाऊ आहे तिचा, बरोबर. पण तेव्हाच्या मानसिकतेमध्ये असं भावाला वाटू शकायचं की बाईला 2 अजून मुस्कटीत मारलं तर ती ऐकेल. हे काही तुझं माझं हे नाही ना, सायकी नाही ना. पण म्हणजे असं काही नसतंच की माझ्या सायकीचीच कामं मी करतो, असं कुठे असतं. पण आता मला हे नक्की वाटत होतं की हे वाक्य झाल्यानंतर एक अत्यंत विचित्र लाफ्टर आला पाहिजे या माणसाच्या मूर्खपणाचा वर.
जे मंगेशला कळलं होतं. म्हणून मी म्हटलं की अशी काहीतरी गोष्टी असतात ज्या आपण शोधत असतो कॅरेक्टर करताना. किंवा आता तू म्हणालीस तसं काय सूर्याची पिल्लेमध्ये काम करताना आम्ही मुद्दाम थोडंसं काय केलं, थोडी वरपर्यंत पॅन्ट शिवली. कम्फर्ट, मी म्हणतो ना छोट्या छोट्या गोष्टीतनं आपला कम्फर्ट जो वरचं बटन. आता हे काही हे म्हणजे कॅरेक्टर नव्हे हे मला कळतं. ही हळूहळू केलेली मदत आहे. म्हणजे मी फक्त वर पॅन्ट थोडीशी शिवणे, एक कोट घालणे आणि बंद करणे म्हणजे मी झालं ते कॅरेक्टर. इतकं वरवरचं आणि म्हणत नाहीये मी, पण त्याची मदत झाली. मग मोठे डायलॉग जेव्हा आले, आता स्वातंत्र्य सूर्यांच्या हे जे सगळं होतं, कुठे बोलतो आपण अशी रेग्युलर भाषा. आणि त्यांच्या घरामध्ये सगळ्यात स्वच्छ आणि नीट बोलणारा, स्वच्छ म्हणजे साधं बोलणारा सगळ्यात धाकटा मुलगा आहे. की तो म्हणतो अहो किती झालं तरी डकवलेले कुले ते किती दिवस टिकणार. अहो स्वातंत्र्य सूर्य फार मोठे होते, आपण त्यांची पिल्लं आहोत. त्यांच्या नावावर तुमचं, हा जो त्यातला भाग होता म्हणजे त्यातला दांभिकपणा. काही पहिला सीन तुम्हाला असं लक्षात येतं की त्यांच्या स्वातंत्र्य सूर्यांचा जन्मदिवस आहे किंवा पुण्यतिथी आहे, जे दांभिक एक काहीतरी ते असतं. आणि तेव्हा हे खालनं सगळ्या वाड्यातल्या लोकांना बोलवतात आणि कोणीही आलेलं नसतं आणि घरातलेच काही 5 माणसं जमतात आणि दरवर्षीप्रमाणे प्रचंड मोठ्या प्रमाणात वगैरे असं तो सांगत असतो. आणि तो म्हणतो की कुठलं मोठं प्रमाण, चला झाली आरती करून घेऊ आपण, आता फारशी लोक येतील असं वाटत नाही. तरी त्याच्यातच जगणे हा जो मुद्दा होता. मला तिथे वाक्यांच्या संदर्भातलं काम, म्हणजे आता त्या असं होतं की या अशा अश्रद्ध संस्कारहीन काहीतरी अजून एक ते मला आठवत नाही आहे, अशा श्रोतृ समुदायासमोर मी आता काहीही बोलायचा नाही. बरोबर आहे. आता बोलणार नाही आणि बोलायचा नाही ही त्यावेळची भाषा होती ना, की मी नाहीच बोलायचा. मे बी अशा छोट्या छोट्या गोष्टीतनं मला असं वाटतं की ती कुठलीही भूमिका तुम्ही वरती नेत राहता किंवा खाली आणत राहता. विवेक बेळेंची तू बरीच नाटकं केलीस आणि त्यांची एक संवादांची विशिष्ट स्टाईल आहे. किंवा तू आता सूर्याची पिल्लेची पण उदाहरण दिलंस. सो संवादामधला अर्थ, आशय प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी तू काय वर्किंग करतोस? नाही, तू आता म्हणतेस तो मुद्दा जास्त लेखकाचा आहे. हो, पण ते पोहोचवणं हे शेवटी नटाचं काम आहे ना. हे बघ, आता तू जसं मला असं वाटतं की जेव्हा अशा पद्धतीचा डायलॉग पॉवरफुल असतो तेव्हा मधलं शहाणपणा करायचा नाही. शब्दांच्या वजनाप्रमाणेच ते संपूर्ण वाक्य न्यायचं. पण ते टू अंडरस्टँड दॅट हीच तर गंमत आहे की हे वाक्य जे आहे हे, म्हणजे आत्ता मी तुला मगाशी जसं मोठं वाक्य सांगितलं, हे वाक्य याच्यामध्ये पॉज घेऊन याच्यामधला अर्थ शोधावा, नाही. या वाक्याची एक अंगभूत लय आहे, या वाक्याचं एक अंगभूत सौंदर्य आहे. ते जसंच्या तसं म्हणलं तरच ते लोकांच्या पुढे अप्रतिम जाणार आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा, जसं बेळच्या कदाचित नाटकांमध्ये असतं किंवा अनेक लेखक आत्ताच्या नाटकांमध्ये असतं की वाक्य छोटंच आहे, पण त्याच्यामधल्या तुला एक्सप्रेशनही बरोबर द्यायचं आहे. ह्या मोठ्या वाक्यांचं मला असं वाटतं की हे वाक्य स्वतःचं एक्सप्रेशन जन्माला घेऊन येतं, ते तुला त्याच्याबरोबर एक्सप्रेशन देतच म्हणायचं आहे. म्हणजे लेडी यू आर बिविचिंग, तर मी लेडी यू आर बिविचिंग असं नाही काम करू शकत. ब्युटिफुल, दॅट्स द वर्ड. तर मग किंवा आता मी जसं म्हटलं की हिंदी, उर्दू, अरबी, फारसी सर्वांगण तयारी आहे. हे जर का म्हणत असताना मी जर का इथेही थांबलो की अविवाहित तरुणींच्या बापाविषयी बोलताना नाथाच्या जिभेवर साक्षात सरस्वती केस मोकळे सोडून शंकराकडनं रुंडमाळा उसण्या मागून आणते, गळ्यात घालते आणि नाचते. बरोबर आहे. आता हे वाक्य जर म्हणायचं असेल तर ह्या वाक्याच्या शेवटीच त्याचा रिदम आहे ना, म्हणजे त्याचा पंच आहे ना. इथे जर का मी म्हणलं की अविवाहित तरुणींच्या बापाविषयी बोलताना
नाथाच्या जिभेवर सरस्वती, शंकराकडनं रुंडमाळा आणते, केस मोकळे सोडते आणि नाचते. तर मी ह्या वाक्याचा रिदम घालवतोय. हे वाक्य मला आत्ता, म्हणजे असं लोक म्हणतात की प्रत्येक वेळेला असं म्हण की जे तुला आत्ता सुचलंय. बरोबर आहे, पण काही वाक्य तशी नसतात. ती तुला त्या रिदमनी, त्या ब्युटीनीच म्हणावी लागतात. कानेटकरांच्या नाटकातली असतील किंवा तुझं आहे तुझं पाशी सारखं असेल एखादं नाटक. म्हणून मी म्हणतो की ही जी प्रोसेस आहे याच्यामध्ये काही लोकांचा संपूर्ण वाक्यासकट एक्सप्रेशनचा भाग आहे. पण वेळेच्या नाटकांमध्ये म्हणा किंवा अलीकडे अनेक लोक जी नाटकं लिहितात त्यांच्याकडे मध्ये तुला गॅप, प्रेक्षकांना विचार करायला पण ते देतात. जसं की म्हणजे उदाहरणार्थ की आत्ता आम्ही एक 16 नावाचं नाटक करतो आहे. त्याच्यामध्ये तो म्हणतो की तो दिग्दर्शक आहे आणि तो त्या लेखिकेला म्हणतो की ती म्हणते, म्हणजे त्याचा पार्श्वभूमी अशी आहे की समजा लोकांना हवं ते आपण करायचं का आपल्याला हवं ते आपण लोकांना पुढे मांडायचं वगैरे वगैरे. हा एक नाटकातल्या त्या प्रोसेसमधला एक मुद्दा तो आहे समजा. तर तिथे काही तू मोठमोठी पल्लेदार वाक्य नाही लिहिणार आहेस ना, तर तो टॉक आहे. आता त्यातलं एक, म्हणून मी म्हणलं मला काय आठवेल त्यातलं की आता त्यात एक असा होता की ती म्हणते की या असं तू समजा म्हणतो तिला, म्हणते की तुम्ही एकटेच आहात का. आता पुढचं वाक्य मग दिसतंय का कोणी इथे दुसरं. आता ह्या एका वाक्यातनं हा एक उर्मट माणूस आहे असं त्याला समजा बेळेला म्हणायचं आहे, पण त्याच्यामध्ये तुला पॉज बेळेच्या नाटकामध्ये करता येतो की दिसतंय कोणी दुसरं, तर अपमान जास्त होतो. बरोबर आहे, हे मी म्हणतोय. वर्किंग विथ द सिच्युएशन. किंवा ती म्हणते की नाही भागवत मला म्हणाले होते काहीतरी आणि तो म्हणतो की मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुम्ही ऐकत नाही का नीट. आता तुम्ही ऐकत नाही का नीट ह्याचा नाटकात पुढे पण रेफरन्स घ्यायचा असेल तर ते मला आत्ता कसं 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 फिरत न्यायचं आहे. म्हणजे तुम्ही ऐकत नाही का नीट हे एक वाक्य झालं समजा, असं 1000 असतील, पण ह्या वाक्याचा रेफरन्स मला पुढे कसा न्यायचा आहे हे ह्या लेखकांच्या शैलीची गंमत आहे की मला मध्ये काम करता येतं. मध्ये मला सांगायचा मुद्दा असाच आहे की तुला वाक्यांच्या मधला अर्थ एक्सप्रेस करायला हे लेखक जास्त पॉवरफुल आहेत. इतकं सोपं नसतं ते. वडाचं झाड माहिती आहे, म्हणजे आता हे डायलॉग मी तुला म्हणतो, वडाचं झाड हे स्त्रीचं प्रतीक असतं. ते जसं मोठं होत जातं तसा त्याला फक्त खोडाचा आधार पुरत नाही, पारंब्यांचाही आधार घ्यावा लागतो. आणि मग काही दिवसातच मूळ खोड कुठलं आणि पारंब्या कुठलं हे काहीच कळत नाही. ते जाऊ दे. आता हां, आता तुमच्या फॅमिलीतला तिसरा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मेंबर तू. आता तुझी बॅकग्राऊंड हे मी सलग वाचून तुला दाखवलंच आहे, पण त्याचा जेव्हा डायलॉग करताना म्हणजे बसून माझ्याकडनं कसं घेतलं होतं की आम्ही दोघं जण त्याचं म्हणतो की नाही इतकं सोपं नसतं ते. हे बघ, वडाचं झाड हे स्त्रीचं प्रतीक असतं. ते जसं जसं मोठं होतं ना तसं त्याला फक्त खोडाचा आधार पुरत नाही, पारंब्यांचाही आधार घ्यावा लागतो. आता हे मी का हळू म्हणायचो, कारण हे जे मी म्हणतो आहे हे म्हणत असताना म्हणजे काय म्हणतो आहे याचा विचार प्रेक्षकही मनात करतील. पुरत नाही, पारंब्यांचाही आधार घ्यावा लागतो. आणि मग काहीच दिवसात मूळ खोड कुठलं आणि पारंब्या कुठल्या काही कळेनासं होतं. आता ह्याच्यातला मुद्दा असा आहे की तो जरी नवरा असला तरी तूही तिच्याबरोबर त्या राहिलास तर कोणाला कळणार नाही तिच्याशिवाय कोण कोणाबरोबर राहत आहे. सो हे तिथे इतक्या मस्त पद्धतीने मांडायचं. किंवा ह्याच्यातच एक पुढचा डायलॉग आहे की हे बघ, पेन्सिलचं पुस्तकशी लग्न झालं. तर पेन्सिल, पुस्तक, चाकू आणि अशी ती कॅरेक्टर्स होती. पेन्सिलचं पुस्तकशी लग्न झाल्यामुळे 2 गोष्टी घडल्या आहेत, एक चांगली एक वाईट.
चांगली गोष्ट अशी आहे नाही, वाईट गोष्ट अशी आहे की तो आता पेन्सिलला गमावून बसलायस. पण चांगली गोष्ट अशी आहे की आता तुझ्याकडे गमावण्यासारखं काही उरलेलंच नाही. सांगायचंय तेच. आता हा रोल करताना मी म्हणत होतो की माकड हे हे करत असताना मला सतत लक्षात ठेवायला सांगितलं होतं की माकड इज मीडिया. मीडिया. ॲब्सोल्यूट. म्हणजे तो जसं म्हणतो की त्याचे 2 उदाहरणं होती की का रे हा माकड का, बरोबर. तर त्याच्यात असं होतं की काय आहे ना की ह्याला मारुती म्हणजे आधी मारुती आणि शॅम्पन होतं की म्हणतो की त्याला सांगितलं की जा संजीवनी घेऊन ये. युद्ध चालू असताना हा गेला आणि अख्खा तो डोंगर पर्वत घेऊन आला. आता लोकांनी युद्ध करायचं का संजीवनी शोधायची. ह्याला साधी संजीवनी शोधता आली नाही ह्याचं कोणालाच काही वाटत नाही. डोंगर घेऊन आल्याचं कौतुक. सो वियर्ड की काय तुला काय सांगितलं होतं आता. संजीवनी आण. तू फक्त जा आणि बातमी काय आहे ती घेऊन ये. तू एवढं आणलंयस. हा जो की कोणालाच शांत बसू द्यायचं नाही. की तो जसं म्हणतो की त्याच्यातलंच होतं की दुसऱ्याच्या बायकोसाठी तिसऱ्याचं घर जळून स्वतःच्या शेपटीला आग लावणारा हा असा जगात दुसरं कोणीच नाही आहे. काय संबंध आहे तुझा. बायको त्याची. रामायणातला जो मुद्दा आपण म्हणतो की अरे तुझी बायको नेली आहे ना रे, ती गडबड आहे ना तुला शोधायची. त्याच्यात तू वालीची बायको आणायला कुठं जातोयस. बरं वाली याला म्हणतो चल चल आपण आधी घेऊन येऊ. अरे मग तुझी आण. कोणीच कोणाची बायको आणत नाहीये. आणि हा हनुमान जाऊन काय का जाळलीस तू, हे सगळं का करतोयस तू. सो मीडिया आपल्याकडे इतका जास्त स्ट्रॉंग आहे. ते मला प्ले करायचं होतं. पण म्हणून तू म्हणशील का मीडिया आहे म्हणून. तुला कॅरेक्टर तर करायचंच आहे. हे मला त्या नाटकात समजवायचं असेल तर मला ह्याचा वेळ लोकांना द्यावाच लागतो. यु नो मला असं वाटतं की ह्या लेखकांची ही पॉवर आहे. ह्या लेखकांचा हा एक एक वाक्याच्या मधलं म्हणजे ॲक्टर म्हणून तू म्हणत असशील तर त्याच्या प्रोसेसचा हाच भाग आहे की प्रत्येक लेखकाला त्याच्या वाक्यामध्ये त्यांनी जे लिहिलं आहे त्याच्यामधली स्पेस ही का मी करायची आहे तर त्याचा अर्थ प्रेक्षकांपर्यंत पोचवण्याचा जो टाईम आहे तो माझ्या ॲक्टिंगचा टाईम आहे असं मला वाटतं. आय डोंट नो मी हे करेक्ट सांगतोय का नाही. पण माझ्या त्या पॉजमधनं माझ्या त्या ॲक्टिंगमधनं त्या वाक्याचा अर्थ प्रेक्षकांच्या पर्यंत पोचवण्याचा जो वेळ आहे त्याचा उपयोग त्याचा उपयोग त्याची उपयुक्तता ती आहे. आवाजाचे काही वेगळे प्रयोग केलेस का तू भूमिकांनुसार. ओके. पु ल देशपांडे यांचा आवाज म्हणजे आवाज म्हणून मी म्हणतोय. अदरवाईज माझाच आवाज असणार आहे आणि अनेकांचा आवाज लोकांना माहिती असतो, बरोबर. विक्रम गोखल्यांचा एक आवाज आहे, नाना पाटेकरचा एक आवाज आहे आणि प्रत्येक डॉक्टर लागूंचा एक आवाज आहे. आणि तो आवाजच तुला मी लय किंवा रिदम म्हणत नाही, हा आवाज तर तोच असतो. पण जेव्हा मी माझ्या बाबतीतलं पुरतं फक्त म्हणतोय, जेव्हा मी व्यक्ती आणि वल्ली करायला लागलो तेव्हा पुलंचा एक आवाज आहे आणि पुलंचा खूप जास्त नितळ निर्मळ आवाज आहे आणि तो त्यांच्या त्या अनुभवातनं आणि त्यांच्या त्या सहजपणातनं आलेला तो देवटाक्याच्या पाण्या इतका नितळ आवाज आहे. त्या आवाजाला दुष्टपणा नाही, त्या आवाजाला म्हणजे काय म्हणू त्याला, तो आवाज अजूनही आपण कुठे ऐकला तरी तुला प्लेझंट वाटतंच ना. तर तो त्यांच्या त्या स्वभावातनं आलेला सहजपणाचा आणि आनंद देणारा असा आवाज आहे. हा आवाज मी कुठून आणीन. हा एक मुद्दा. आवाजाचा प्रयोग म्हणशील तर म्हणून होता. तेव्हा मग मला दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी म्हणजे माझ्या मते आत्ता मराठी रंगभूमीवर काम करत असलेल्यांपैकी
अतिशय बुद्धिमान, सगळ्यात जास्त बुद्धिमान दिग्दर्शकांची जर नावं घ्यायची झाली तर त्याच्यामध्ये चंद्रकांत कुलकर्णी हे नाव फार महत्त्वाचं नाव आहे. अतिशय मोठा नाटकाचा दिग्दर्शक आहे. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की हे बघ, आपल्याला तो आवाज तर कधीच करता येणार नाही आहे, पण मग तो आवाज का असेल याचा विचार करूया. आणि तितक्या प्रामाणिक ह्याचं कारण गंमत अशी आहे ग, लोकांना पाठ आहेत वाक्य, मग हिरू नाही मोडत वगैरे पासनं सगळ्या गोष्टी मी त्याची नक्कल केली की मेलो. त्यामुळे आवाज तू तुझाच कर, तुझाच म्हण. आपण त्यांचा रिदम पकडायचा प्रयत्न करू, पण तरी देखील वाक्याच्या नितळ आणि स्वच्छ विनोदावर लक्ष दे. आपोआप आवाज त्या बाजूला जाईल. नाही आवाजाचा म्हणशील प्रयत्न तर कदाचित तो एक असेल. देहबोली. हा, देहबोली हा माझ्या मते प्रत्येकाचा स्वतःचा एक फॉर्टे असतो, एक स्वतःचा काय म्हणू त्याला आपण, कम्फर्ट झोन तर असतो, पण तरी देखील त्याच्यातनं आता फार्स करताना मला खूप असे म्हणजे मी नॉर्मल हात असे करत बोलायचं असेल किंवा तर ते मला उपयोगाला आलं असेल, पण एखाद्या दुसऱ्या नाटकात, तुझ्या माझ्यात सारख्या नाटकामध्ये असेल म्हण किंवा अजून कुठेतरी असेल, मी देहबोली म्हणून मी का म्हणतोय, लग्न बंबाळ बरोबर, ज्या नाटकात मला अर्ध्यापेक्षा म्हणजे पाऊण नाटक एका खुर्चीतच बसायचं होतं ना, तर मी देहबोली किती करीन. मी हे करत असताना, बंडा करत असताना असं ते ह्याचा दोन त्या RSSची चड्डी असायची त्याची, तर तेव्हा सगळा बंडा सगळा असा होता. मग बंडाला मी कधीच मानाशी केली नाही. नाही तो सगळ्यांकडेच असं बघतो, काय हे जग आहे बरोबर, किंवा सगळंच आई काय ग मला वाटतं वगैरे वगैरे. आता हे त्याच्यामध्ये होतं म्हणून ते होतं, पण म्हणून माकडाच्या दिशांपीत मी असं का करीन. किंवा तुझ्या माझ्यामध्ये एक असा डायलॉग होता की बाबा रे, तो संगीतकार असतो आणि तो आपल्या बायकोला सांगतो की अगं पण मी जगतोच इतका सोपा. माझ्याकडे एखादा संगीतकार किंवा कोणीतरी आला आणि गाणं करून दे असं म्हणाला आणि त्याला एखादी चाल आवडली नाही, तर मी त्याला सांगतो की बाबा रे, तुला मी दुसरी चाल करून देतो, पण ह्याच्यातलं हे घ्या त्याच्यातलं ते घ्या असं काही मला जमायचं नाही बरोबर. आता हा वाक्य मी त्याला सांगतो, ह्याच्यातलं हे ते असं कसं म्हणेन मी, वेन इट इज अ डायलॉग. सो ती देहबोली मला असं वाटतं की भाच्या खोटीची डेफिनेटली होती. आता चाकू पडला तर जाताना तुझ्या गळ्याशी जेव्हा मी चाकू लावतो तेव्हा मी हे बघ ना, असं तर नाही होऊ शकत, कारण माणूस चाकूपेक्षा चाकू मारेल या भीतीने जास्त घाबरतो ना. म्हणजे शस्त्रात कुठे पॉवर असते, इथे असते पॉवर बरोबर ना, की म्हणजे ते तसं आहे की शस्त्र डॉक्टरकडे पण आहे हो, ते कोणाच्या हातात द्यायचं हे त्यांनी ठरवलं असेल ना. डॉक्टरच्या हातात पण चाकूच आहे, पण तो त्याच्याच हातात का दिला आहे, कारण तो त्याचा दुरुपयोग करणार नाही विश्वास असेल ना कोणाचा तरी. ते माझं म्हणणं आहे की जेव्हा मी तो धरीन तर मी डॉक्टरचा चाकू असताना कसा धरीन, आणि मला ह्याला मारायचं आहे तेव्हा मी कसा धरीन. हीच तर आयडिया आहे ना. देहबोली वेगळी काय असते. आणि शेवटी पुन्हा मला तेच वाटतं, मी एम बिंग सो मला जास्त मी रंजक बोलत नसेन कदाचित, किंवा प्रॅक्टिकल बोलत असेल, किंवा अलंकारिक येत नसेल मला ते सांगता, पण तरी देखील माझं असं म्हणणं आहे शेवटी मीच आहे ना तो. म्हणजे आज मैं तुम्हारे सामने एक पुलिस हैसियत, काय पुलिस इंस्पेक्टर की हैसियत से नहीं, एक बाप की हैसियत से खड़ा हुआ. अरे पण म्हणजे वेगळा आहेस का तू, तोच आहेस ना तू. कपडे बदललेत ना तुझे, घरात तसाच जेवणार आहेस ना. मग पोलीस इन्स्पेक्टर झाल्यानंतर मी वेगळा जेवतो आणि घरात कपडे घातल्यानंतर मी वेगळ्या पद्धतीने जेवतो, असं आहे का. मी दिलीप कुमार असेल तर मी तसाच जेवणार आहे ना. अल्टिमेटली मी दोन भूमिका करत असेल, म्हणजे पण माणूस म्हणून काय पकडशील, ते माझं म्हणणं आहे. तिथे तो म्हणजे जी नॉर्मल बॉडी लँग्वेज आहे,
अरे बाबा घरामध्ये वेगळे असतात आणि बाहेर कम्प्लीट वेगळे आहेत रे, असं आपण जेव्हा म्हणतो, अरे घरात काय टाइमपास आहे तुझी आई, पण बाहेर किती कडक असतात, समजा त्या शिक्षिका असतील तर तो त्यांच्या व्यवसायाचा भाग झाला. माणूस शेवटी तू काय पकडणार आहेस, गाभा तोच राहतो. म्हणजे इधर हे तरी चढवलेली शाल आहे किंवा ती तरी चढवलेली शाल आहे ना, मग काय पकडणार. सो देहबोली ही माझ्या मते सिच्युएशन त्या सिच्युएशनच्या संदर्भातला मुद्दा आहे. बाकी काय, बाकी दिग्दर्शकाचं आणि ऍक्टरचं नातं कसं असायला हवं. आणि तो म्हणजे it's very माझं सगळ्यांची भांडण आहे. आणि तू इतक्या सगळ्या वेगवेगळ्या लोकांबरोबर काम केलंयस, दिग्दर्शकांबरोबर. तू महत्वाची 5 नावं सांगितलीस मगाची. विनय आपटे, विजय केंकरे, चंद्रकांत कुलकर्णी, मंगेश कदम, प्रतिमा कुलकर्णी. तर काय शिकलास तू या सगळ्यांकडे? श्रीरंग गोडबोले अर्थातच. मी सगळ्यांकडनं शिकलो. मी अगदी शपथ सांगतो, हे सगळेजण खूप मोठे आहेत आणि मी सगळ्यांकडनं छोट्या छोट्या वेगवेगळ्या गोष्टी शिकलो. चंद्रकांत कुलकर्णी हा असा दिग्दर्शक आहे की मला सारखं असं वाटतं की नट कुठे अडलाय हे सगळ्यात पटकन कळणारा, कशामुळे अडलाय हे कळणारा दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी आहे. प्रतिमा कुलकर्णी आहे. प्रतिमा कुलकर्णी तुझ्यातल्या नटाला मोकळीक देते. विजय केंकरे तुझ्यातल्या नटाला मोकळीक देतो. मंगेश कदम हा विलक्षण प्रयोग करत राहतो. म्हणजे प्रत्येकाचं एक बलस्थान असतं. आता जसं माझं म्हणणं आहे की पेशन्स म्हणून मंगेश कदम, विजय केंकरे हे खूप जास्त पुढे आहेत, नटाच्या जवळ आहेत. मग नटाला काम करायला कम्फर्टेबल वाटावं असे 2 दिग्दर्शक आहेत हे. ॲब्सल्युटली. कारण ते तुला जोपर्यंत येत नाही आहे किंवा त्यांना हवं ते येत नाही तोपर्यंत ते तुला वेगवेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करून तुला खुलवत राहा किंवा तुला वेळ देतात. मे बी कधी कधी असं होतं की प्रयोगापर्यंत जरी नाही आलं तरी तो म्हणतो डोंट वरी होय आपण जवळ तर आहोत, हे आहे ते आहेत. गिरीश जोशी मी पाहिलेल्या दिग्दर्शकांपैकी सगळ्यात जास्त त्याच्या दिग्दर्शनावरती कमांड असलेला दिग्दर्शक मी आहे. अतिशय फोकस्ड असतो, एक्झॅक्टली माहिती असतं त्याला काय करायचं आहे आणि अख्खं नाटक डोळ्यासमोर दिसणारा दिग्दर्शक आहे. श्रीरंग गोडबोले बरोबर आम्ही श्रीरंग गोडबोले हा खूप इम्प्रोव्हायझेशन्स करून इम्प्रोव्हाइज सीन कसा करता येईल हे जास्त बघतो. प्रत्येक नटाचं एक की लिहिलंय हे बाबा, एक उशी आहे, एक 2 ग्लासेस आहेत, एक पान आहे, एक तू आहेस, सिच्युएशन ही आहे, आता करूया. हे छान वाटतं, हे घेऊया. म्हणजे त्या नाटकाला लागणाऱ्या त्या गरजेची, म्हणजे ती गरज आहे त्या नाटकाची, ग्रिप्स थिएटरची समजा, तर ती गरज आहे. ते आहे. गिरीश जोशी अतिशय टेक्निकली फार सुपर दिग्दर्शक आहे. त्याचं नाटक टेक्निकली फार जास्त पॉवरफुल असतं. लाईट्स, म्युझिकवर एखादी गोष्ट करायची आहे, लाईट बघ, हे अशा ज्या गोष्टी असतात त्या त्याच्या खूप जास्त पॉवरफुल असतात. प्रतिमा कुलकर्णी की नाटकातला सीनचा गाभा पहिल्यांदा बाहेर काढते आणि मग म्हणते आता हे डायलॉग असेच म्हणा. तू जर का एकच वाक्य 2 पद्धतीने म्हणालास तर तिला जर का वाटलं कुठलंही, तिला जोपर्यंत तो अर्थ बाहेर येतो तोपर्यंत तिला काही प्रॉब्लेम नसतो. आणि किंवा असंही होतं की मला हा अर्थ वाटला होता, तुला वेगळा अर्थ बाहेर, ह्याच्यातनं अजून एक वेगळा अर्थ बाहेर येतोय, मग हा करायचा का नाही याची कमांड तिची. चंद्रकांत कुलकर्णी क्राफ्ट, त्याचं नाटक अतिशय नेटकं असतं, अतिशय. ह्याच्यापैकी कोणीच बरोबर चूक असं मी म्हणत नाही आहे. माझा अनुभव आहे, माझा तुटपुंजा, माझ्या बुद्धीला कळलेला अनुभव आहे. अतिशय नेटकं नाटक. त्याच्या नाटकात नटांना, कारण तो
च्या बांधीवपणाच्या बाहेर जाऊ देत नाही, विच इज ऑल्सो बिग थिंग. तू वाडा बघ त्याचं किंवा जे काही त्याचे, म्हणूनच त्यांनी बसवलेल्या नाटकातले डायलॉग्स लक्षात राहतात. ह्याचं एकमेव कारण ते इतके जास्त परफेक्ट त्यांनी करून घेतलेले असतात की तुझा प्रयोग हालत नाही. वाडा चिरेबंदीसारखं नाटक असेल, व्यक्ती आणि वल्लीसारखं नाटक असेल, त्याचं कुठलंही नाटक घे, प्रयोग म्हणतो ना आपण त्याला. तर अनेक वेळेला असं होतं की एखादा प्रयोग पुढे मागे होतो, पण त्याचा प्रयोग हलत नाही. याचं कारण तो अतिशय बांधेसूद नाटक बसवतो. हा फरक मला वाटतो दिग्दर्शकांमध्ये. अर्थात इतके काम केल्यानंतर माझ्या स्वभावाप्रमाणे असेल, पटत माझं कोणाशीच नाही ॲक्च्युली. मी जसं मला सारखंच वाटतं की मी 10 मिनटं आरशात बघितलं तरी मला कंटाळा येतो. सो किंवा राग येतो मला की हा कोण माझ्याकडे एवढा वेळ बघतोय. सो या सगळ्यांच्याच बाबतीत माझं तेही मत आहे. म्हणजे ही जशी एक बाजू आहे, तसंच माझं म्हणजे लाईक चंद्रकांत कुलकर्णीविषयी समजा ही जसं सॉलिड आहे, तसं माझं असं म्हणणं आहे की थांब ना जरा, थांब ना, इतकं बांधीव काय आहे. कारण मी जसं म्हणलं तसं की त्याला ते थोडंसं पुढे मागे आहे की मी तुझ्या नट आणि दिग्दर्शक म्हणजे दिग्दर्शक वर आणि नटांनी त्याचं ऐकायचं वगैरे. तर मी तसा नाही आहे. आपण एकत्र बरोबर काम करतो. तू दिग्दर्शन करतोस, मी ॲक्टर आहे, आपण बरोबरीचंच आहोत. वयाने तू कितीही आणि अनुभवाने किती मोठा असलास आणि माझ्यापेक्षा कोणी लहान असला तरी तसंच पाहिजे. आपण बरोबर काम करतो. तर तो ही वॉन्ट्स टू बिकम मॉनिटर ऑल द टाईम, विच आय कांट ॲक्सेप्ट. पण दॅट इज ओके. म्हणजे तो म्हणून मी पुन्हा तेच म्हणलं की दॅट इज ओके. किंवा विजय केंकरे, मला असं कधी कधी वाटतं की थोडं जास्त लक्ष दे की इतकं पण स्वातंत्र्य काय, इतकं पण स्वातंत्र्य काय. किंवा मंगेश कदम, मला असं वाटतं की नाटक बसवताना हे नाटक बसलं हे कधी ठरणार आहे तुझं. किंवा रंगा गोडबोले की फक्त इम्प्रोवाइज काय, दे की डायलॉग. तेही महत्वाचं ना. म्हणजे ह्या सगळ्यांच्या त्याच किंवा गिरीश समजा असेल, अत्यंत माइंड ब्लोईंग, पण इम्पेशंट भयंकर इम्पेशंट. आणि म्हणजे त्याला काय म्हणूया आपण, नाटकाच्या मधली एखादी गोष्ट त्याला तशी हवी असेल तर तशीच हवी असते. म्हणजे दुसरी पण असू नाही, मला नको येते वगैरे असं त्याचं होतं. ही माझी मतं आहेत या सगळ्या. आणि कारण आणि ह्या सगळ्यांचा, पुन्हा मी तेच म्हणतो, ह्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. हे मी अत्यंत मनापासून म्हणतो की ह्या प्रत्येक दिग्दर्शकाचा मी ऋणी आहे. कारण त्या सगळ्यांनी मला प्रत्येक छोट्या छोट्या बाबतीमध्ये काही ना काहीतरी शिकवलंच आहे. डेफिनेटली शिकवलं आहे. मला येत नव्हतं तेच जास्त महत्त्वाचं आहे की ह्या सगळ्यांमध्ये मला येत होतं असा माझा मुद्दा नसून मला येत नव्हतं. आणि ते येण्याच्या पर्यंतच्या प्रोसेसमधली ही सगळी फार फार महत्त्वाची माणसं आहेत आणि मी यांचा ऋणी आहे. सहकलाकार म्हणजे कधी कधी असं होतं की तुमच्यापेक्षा अनुभवी, तुमच्यापेक्षा कमी अनुभवी असे सगळ्या प्रकारचे सहकलाकार आपल्या बरोबर असतात. तर अशा वेळेला त्यांच्यामधलं ट्युनिंग कसं असायला हवं, ओव्हरऑलच ट्युनिंग कसं असायला हवं? हे बघ, 2 गोष्टींच्या विचारधारा आहेत समजा म्हणशील तर की म्हणजे अनेक वेळेला लोक म्हणतात ना की तो ॲक्टर ठीकच आहे पण माणूस चांगला आहे रे. तर मी अनेक वेळेला मला असं वाटतं की हां, तो मेरा बाप भी अच्छा आदमी है, तो क्या उससे ॲक्टिंग करवाऊंगा. ॲक्टर चांगला असेल तर त्याला जास्त घ्यायला पाहिजे ना. मग 2 गोष्टी मी सोडीन त्याच्या किंवा त्यांनी माझ्या सोडाव्यात. हा एक मुद्दा झाला की सहकलाकारांशी मला असं वाटत नाही की प्रत्येक गोष्ट तुमची त्यांच्याशी जुळलीच पाहिजे, पण नाटकामध्ये तुमचं जुळलंच पाहिजे. ऑन स्टेज केमिस्ट्री तुमची दिसलीच पाहिजे. मग त्याची दुसरी बाजू अशी येते की कदाचित ऑन स्क्रीन केमिस्ट्री ही तुझ्या कम्फर्ट झोनमध्ये तुझे जे मित्र आहेत, तुझ्यांना ओळखतोस, जे तुला ओळखतात, यांच्याबरोबर कदाचित जास्त असण्याची शक्यता आहे. पण म्हणून मग मी फक्त त्यांच्याचबरोबर काम करतो का, तर माझा 2 अनुभव फक्त सांगतो याच्यापैकी की नाटकात काम करताना निखिल रत्नपारखी आणि आम्ही 2 जणांनी
एका नाटकात काम करतो आणि मुक्ता लव्ह स्टोरी म्हणून वेळेचंच नाटक. तर मला असं सारखं त्या बाबतीत असं वाटतं किंवा रसिकानी आणि मी अनेक कामं एकत्र केली आहेत. तर मला असं वाटतं को ॲक्टर म्हणून रसिका जोशीला आज मी डेफिनेटली मिस करतो. ह्याचं कारण मी काय करणार आहे किंवा ती काय करणार आहे, आम्हाला एकमेकांचं काम यायचं. असं असतं ना की आत्ता मी मागे बघितलं नाही तरीसुद्धा मला माहिती आहे ती आली आहे मागे. म्हणजे ही एक नाट्यमय मुमेंट तयार करायला, त्याच्यातला एक तो तयार करायला मला गरज नाही तिच्याकडे बघण्याची. पण मी ह्या सुरात बोलायला सुरुवात केली का तिने त्याच्यात काम करायला सुरुवात केली तर मला माहिती आहे मी हे फॉलो करायचं आहे की बरोबर त्या काय तो क्षण आपण गाठू शकू किंवा त्याचा प्रभाव आपण तिथपर्यंत जाऊ शकू. अशी एक नटी होती ती. किंवा काम करताना मला डेफिनेटली बरोबर काम करताना येस मला असं वाटतं की निखिल आणि मी बऱ्यापैकी जास्त सेम काम, जो आमचं ट्युनिंग खूप जास्त नाही आहे म्हणजे त्याच्याबरोबर काम मी खूप कमी केलं आहे, पण तरी मला असं वाटतं. किंवा अजून एक असं म्हणूया आपण की आमचं ट्युनिंग खूप नव्हतं पण काम करायला खूप मजा आली. ती म्हणजे मीरा वेलणकर तुझ्या माझ्यातमध्ये. किंवा मी कधीच त्याच्या आधी त्याचं काम पाहिलंही नव्हतं आणि केलं नव्हतं, संदेश जाधव माकडाच्या हातीमध्ये. अँड देन वी बिकम फ्रेंड्स. सो मला असं वाटतं की सहकलाकार हा तुला दोनपैकी एक आनंद देणारा हवा, एक स्टेजवर तरी किंवा तुझा कम्फर्ट झोन तरी. ते दोन्ही नसेल तर मला नाही वाटत मला काम करता येईल आणि मला करायचं पण नाही आहे. म्हणजे हा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे की तुला स्टेजवरती बघताना एक तर मला असं वाटलं पाहिजे मग नो वरीज, मग मला काही तुला घरी घेऊन जायचं नाही, तुला मला घरी घेऊन जायचं नाही. पडदा पडला की तू तुझा मी माझा. पण नाही तर एकमेकांना, कारण ही एकट्याने काम करायची कला नाही. त्यामुळे सहकलाकार ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक वेळेला म्हणजे मला आठवतं आहे विनोदाने एक दिवस कोणीतरी एक नटाचं नाव मी घेतलं नाही, त्याला विचारलं होतं की आवडता खाद्यपदार्थ, तेव्हा तो म्हणला होता सहकलाकार. तर मला असं वाटतं की हे खूप नाही हे खूप म्हणजे ह्युमर त्यातला आहे, डेफिनेटली आहे. पण तरी देखील ये होना नहीं चाहिए की नाहीतर मग मी जे आत्ता म्हणतो आहे त्याला काहीच अर्थ राहणार नाही. आपण नाटक ही अशी कला आहे जिथे लोक एकमेकांबरोबर काम करतात. तू 10 नाटकात जास्त काम केलं आहेस म्हणून तू माझ्यापेक्षा मोठा आहेस हे मला तेव्हाही मान्य नव्हतं, आजही मान्य नाही. आणि मी म्हणून माझ्या सहकलाकारांबरोबर जे माझ्यापेक्षा वयाने आणि आत्ता अनुभवाने लहान आहेत, निदान त्यांच्याशी तरी असा वागत मी वागणार नाही ह्याचा प्रयत्न करतो. कारण त्यांच्याकडनं पण घेण्यासारखं, त्यांच्याकडनं पण शिकण्यासारखं प्रचंड असतंच आहेच, प्रश्नच नाही. प्रयोगानुसार काही बदल होत जातात का? 100%. कारण प्रयोगानुसार बदल ह्याच्यामध्ये तू प्रश्नामध्येच एक असं आहे, कारण प्रेक्षक येतात बरोबर. सो डेफिनेटली होतं वेगवेगळ्या ठिकाणी प्रेक्षकांच्या समजेचा पण भाग येतो. एखाद्या ठिकाणी एखादं नाटक फार सहज कळतं, पण एखाद्या ठिकाणी तुला सुरुवातीपासनं लाफ्टर नसतो, मग तुला कधी कधी थोडं जास्त करून काढावा लागतो, विशेषतः विनोदी नाटकांमध्ये की जिथे तुला प्रेक्षकांची खूप जास्त सपोर्ट असण्याची गरज असते. तर प्रयोग रंगणे असं आपण जेव्हा म्हणतो तर त्याचा अर्थ काय आहे, तर चौथी भिंत म्हणजे प्रेक्षक आल्यानंतर त्याचा एकत्रित अनुभव जास्त मजा येणे. अगदी. तर मला असं वाटतं की नाटकामध्ये लाफ्टर असणं म्हणजे विनोदी नाटकाला लाफ्टर येणं हे रसभंगतेचं लक्षण नाही. तो नाटकाचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे की त्याच्यात तर तीच एनर्जी आहे नटाची, त्याच्यानंतर पुढचा हे करणं. सो मला असं वाटतं की हो, प्रयोग 100% वेगवेगळा होतो
म्हणून त्याला आपण प्रयोग म्हणतो. जरी ते कितीही क्लिशे वाटलं माझं बोलणं आता, तरी देखील ते खरं आहे. प्रयोगात बदल होतात. याचं एक चांगलं उदाहरण सांगतो आता, की प्रयोगात बदल होतात हे मान्य करून गिरीश जोशींनी आमचे ऑलमोस्ट आम्ही 700 प्रयोग केले माकडाच्या आधी शॅम्पियनचे, काय 5-6 जे काही झाले असतील ते. मला आठवतंय दर 100 प्रयोगानंतर तो 2 दिवसाची गॅप घेऊन आमचं नाटक परत बसवायचा, सगळे स्क्रू टाईट करायचा, की आता ना 100 प्रयोगामध्ये तुमच्या इथे लाफ्टर येईल म्हणून तिथपर्यंत पंच न्यायचाही सवय तुम्हाला झाली आहे. तसं नको, आधी पण येत होता ना. नट वाहवत जाणार आहे याच्यावर विश्वास ठेवून ठीक आहे ना, नो प्रॉब्लेम. पण आपण परत एकदा जरा परत इथे हे होतं नव्हतं हे जरा काढून टाकू, हे जरा परत टाईट करू. अच्छा, ओके. सो मला असं सारखं वाटतं की दिस इज कॉल्ड ॲक्च्युली सर्व्हिसिंग. की आपली गाडी चांगली चालू ठेवण्यासाठी सर्व्हिसिंगची जशी गरज असते, तसं मला असं वाटतं की चांगलं नाटक जर जास्त प्रयोगांचं असेल तर खरोखरीच साधारण 50-100 प्रयोगानंतर पुन्हा एकदा नटांनी एकत्र येऊन एक दिवस काढून त्या नाटकाची पुन्हा तालीम करून नको असलेला भाग, जो वाढलेला भाग आहे प्रयोगागणित, तो कापून पुन्हा एकदा गाडी सर्व्हिस करण्याची जशी गरज असते, तसं नाटक पुन्हा एकदा त्याच्या रिदममध्ये आणण्याची गरज असते. आनंद, चांगला नट बनण्यासाठी काय गुण, शिक्षण आवश्यक आहे असं तुला वाटतं? ओके, 100% मला असं वाटतं की ज्या नाट्य शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत त्या असायलाच हव्यात. दुर्दैवाने मला तिकडे जाता आलं नाही. मी त्यावेळेला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाची परीक्षा द्यायचा प्रयत्न केला, पण मला तेव्हा लक्षात आलं की ती 12वी नंतर होती, तेव्हा मी 12वी झालो नव्हतो आणि त्याच्यानंतर मी सिलेक्ट झालो नाही. नंतर मी जेव्हा परीक्षा दिली तेव्हा त्या वर्षी मी कदाचित पुढच्या वर्षी ती परीक्षा दिली असती तर. पण मला 100% असं वाटतं की प्रशिक्षित नट ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ती असायला हवी. चांगला नट होण्यासाठी मूळ तुमच्याकडे गोष्टी असतातच, म्हणजे असाव्याच लागतात, ह्याच्यात काही शंका नाही. की तुम्हाला आतमध्ये एक आर्ट फॉर्म, म्हणजे कुठलीही कला ही एक हे काय म्हणूया त्याला, कुठलीच आई हा पदार्थ तू कसं केलास, तर ह्या जगातलं सगळ्यात चांगलं जेवण कुठलं आहे? आईच्या हातचं, बरोबर आहे. म्हणजे असं जर आपण म्हणायला गेलो तर, पण म्हणून प्रत्येकाची आई सेम नाही आहे ना. तसंच सर्वोत्तम काम ह्याचा एक परिमाण जर असेल तर त्याच्यासाठी मला सारखं असं वाटतं की हो, एक प्रशिक्षित संस्था असायला हवी, म्हणजे प्रशिक्षण देणारी संस्था असायला हवी, ज्या संस्थेमधनं तुमच्या कामाला शिस्तबद्धता येते, तुमच्या काम करण्याच्या विचारांना डिसिप्लिन येते. आणि तू स्वतःच्या कामाचं मूल्यमापन कसं करतोस? खूप शिकायचं आहे, खूप यायचं आहे. मी केलेल्या कामांपेक्षा मला तालमीमध्ये जे आलं नाही आहे करता, त्याची जास्त काळजी वाटते की का नाही आपल्याला ते आलं. आणि म्हणजे यायलाच हवं असा माझा मुद्दा नाही आहे. म्हणजे मी खूप काय म्हणतो त्याला नम्रपणे उत्तर देतोय असं माझं म्हणणं नाही आहे, असं मी अजिबातच म्हणत नाही आहे. रिअलायझेशन म्हणून म्हणतोय. आज काम करताना मला सारखं असं वाटतं, कारण हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की खरंच चांगलं काम म्हणजे कुठलं काम? आत्ताचं काम, तेव्हाचं काम, एखादी भूमिका म्हणजे काय? आज ज्या पद्धतीने लेस इज मोअर, ज्या पद्धतीच्या ईजमध्ये लोक काम करत आहेत, ज्या लेझी एलिगन्समध्ये ही मुलं काम करत आहेत, ह्याच्यामध्ये मी बसतो का? ह्याच्यामध्ये मी कसा बसीन? बघता बघता ॲक्टिंग पॅटर्न्स बदलत गेले. मग तुम्ही त्या वेळेला त्या नटांना चांगलं वाईट कसं ठरवणार? बरोबर. हा माझा मुद्दा आहे की तुझं चांगलं काम किंवा तुझं हे काम असं एवढं मानता येणार नाही, एवढी बुद्धी का होईना मला दिली असेल तर मी त्याचा ऋणी राहीन. की आपल्याला काम हे सतत बदलत राहणारी जर का गोष्ट असेल, हां, माझं पॅशन तेच टिकून राहिलं आहे एवढं मी म्हणू शकेन. काम करण्याची माझी आवड, काम करण्याची माझी उत्स्फूर्तता, त्या गोष्टीविषयीची माझी अजूनही टिकून आहे. मला अजूनही
नवीन नवीन हे सगळे वेब सिरीज करतात, नाटकं करतात, ही मुलं ज्या पद्धतीची नाटकातली भाषा वापरतात ही ऐकायला बघायला मला अतिशय आवडते. ॲज यू नो मी सर्व नाटकं बघतो. ॲमॅटर असेल किंवा व्यावसायिक नाटकं असतील, हिंदी नाटकं असतील. मला नाटकं बघायला आवडतं. जेव्हा जेव्हा वेळ असतो तेव्हा प्रत्येक वेळेला आपण सगळेच जण शिवाजी मंदिर काहीतरी करून कुठे ना कुठेतरी इकडे आहे, तिकडे आहे, पुण्यात आहे, हे आहे. पण सगळ्यांची नाटकं बघणं ही मला डेफिनेटली आवडतं. म्हणजे याचा अर्थ असा नव्हे की मी आत्तापर्यंत लागलेल्या सगळ्या नाटकांपैकी सगळी नाटकं पाहिलीच आहेत. कधी कधी शक्य होत नाही, पण तरी देखील जास्तीत जास्त नाटक बघण्याचा प्रयत्न. नाटक बघायला मला दुसऱ्यांचंही जाऊन शिकण्यासारखं काहीतरी आहे असं डेफिनेटली वाटतं. जसं मी तुला म्हटलं की मोहन जोशींचं नाटक बघताना मला सारखं असं वाटतं की या माणसाचा काय आयडिया आहे, याची काय गंमत आहे. या माणसाला समजा आपण त्याच्या कामाची ब्लूप्रिंट काढायला सांगितली तर ती कदाचित येणार नाही. म्हणजे आपण जसं म्हणतो की कुठलं बटन दाबल्यानंतर कुठला लाईट लागतो हे नटाला माहिती असायला हवं, पण त्याला ते माहिती नसेलही कदाचित. पण त्यांनी केलेलं लाइटिंग सगळ्यात बेस्ट दिसतं. तर मग हे का होतं, यु नो. तर मग ते जर असेल तर कुठे मला काम येतं म्हणून शहाणपणा करायला जायचं. मला काम करण्याची इच्छा डेफिनेटली आहे आणि अजून मला काम तेवढं येत नाही असं मला नक्की वाटतं. या एवढ्या वर्षांच्या प्रवासाने काय मिळालं माणूस म्हणून? आनंद, डेफिनेटली. ते तर तू आहेसच. पण डेफिनेटली आनंद मिळाला खरोखरीच. मला वाईटच माणूस भेटला नाही आतापर्यंत. तुला भेटलाय कोणी? आय डोंट नो. म्हणजे नाही, मला फार वाईट नाही. मला खरंच मी तुला सांगतोय, मला वाईट माणूस असा भेटलाच नाहीये. का भेटेल, यु नो. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे. म्हणजे माझी भांडणं झाली नाहीत का? डेफिनेटली झाली. पण कशाला कोणाला म्हणजे तू आता जो विचारायचा प्रयत्न केलास त्याच्यावरचं माझं हे म्हणणं आहे की आनंदच मिळाला, खूप आनंद मिळाला. भांडणं झाली, त्या भांडणांच्या नंतर नाही अर्थातच, कारण ती भांडणं माणूस म्हणून भांडण माझं आयुष्यात खूप कमी लोकांशी झालं. माणूस म्हणून कदाचित त्यांचं माझ्याशी झालं असेल, मे बी मीच तो असेल जो सगळ्यात बरा नाही आहे. पण येस, या सगळ्या इतक्या वर्षात मला एकही लाजिरवाणा क्षण आला नाही. वाटत नाही की जे आले ते माझ्या चुकीमुळे होते. माझ्या चूक म्हणजे अभिनयाच्या बाबतीत, कारण आपण त्याच्याविषयी बोलतोय. आयुष्याच्या संदर्भातलं म्हणत नाही मी, माझ्या नाट्यप्रवासाबद्दलच फक्त म्हणतोय मी. ज्या नाट्यप्रवासामध्ये जे काही कमी जास्त प्रसंग आले ते मला माझ्या क्षमते नसल्यामुळे आलेले प्रसंग आहेत. ते दुसऱ्याच्या वर बोट ठेवायचे प्रसंग नाहीत. मी ऋणी आहे आत्तापर्यंत डेफिनेटली जे काही ज्यांनी बरोबरीने सहप्रवास जो केला आहे त्या सगळ्यांचा. म्हणून मी तुला म्हणतो की मला फक्त आनंदच मिळाला, खूप शिकायला मिळालं. दुःख वाटावं अशा प्रसंगांमध्ये फक्त आवडीचे सहकलाकार जेव्हा ही जग सोडून गेले तेव्हाच आहे. रसिका आहे आमची, असे अनेक नटमंडळी की जे गेले, तर त्यांच्या बरोबरचं काम मी नक्की मिस करीन. त्यांच्याबरोबरच्या मुवमेंट्स कामाच्या ह्या नक्की मिस करीन. पण फार काही वाईट वाटावं असं काही घडलेलं नाही आहे. म्हणजे खरंच नाही आहे घडलेलं. चांगली माणसं, चांगले लोक, चांगल्या पद्धतीने शिकवणारी माणसं, ओरडणारे लोक हे भेटत गेले. विनय आपटेसारखा एक राजा माणूस भेटला. खूप खूप छानच लोक भेटलेत मला मुंबईमध्ये. पर्टिक्युलरली मी सांगतो की माझा प्रवास जास्त मुंबईमधला आहे. कारण एका पॉईंटला जेव्हा मला लक्षात आलं की आता इथून पुण्यातनं उठून, कारण एक वेळ अशी आली होती पुण्यामध्ये की मी रोज सकाळी उठून त्याच मित्रांमध्ये बसायला सुरुवात झाली होती.
आणि जेव्हा मला लक्षात आलं की अरे कालचाच विषय आपण आजही परत बोलतोय, माझे कट्टे कधी तयार नाही झाले. म्हणजे त्याच्यापासून मी पर्टिक्युलरली ठरवून स्वतःला लांब ठेवलं आहे की कट्टे माणसांना निष्क्रिय बनवतात. तर ह्या प्रवासात म्हणशील तर मी ते करू नये. हा म्हणजे मी आहे मोकळा, पण तरी सुद्धा अनेक वेळेला मी मित्रांशी गप्पा मारायला गेलेलो नाही. जरी मला, कारण मला सारखी भीती वाटत राहते की मला ह्याची आवड निर्माण झाली ना की मग मला त्याच्यापेक्षा, आणि मला आवड आहे, मला मला जगामध्ये टाइमपास करून वेळ वाया घालवणं इतकं महत्त्वाचं काहीच वाटत नाही. हे खरंच आहे. मला खूप जास्त मजा येते. वेळ वाया घालवणं इतकी ब्युटी कशातही नाही आहे या जगात, कशातच नाही. म्हणजे खूप काय म्हणूया आपण त्याला, व्यसनं आणि खूप दारू किंवा खूप मित्र, खूप नशा, ह्या सगळ्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत मला. आणि मित्रसुद्धा, ह्या सगळ्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत मला. पण डेफिनेटली त्या गोष्टी आपल्या कामाच्या मध्ये येऊ देऊ नयेत एवढी काळजी मी घ्यायचा प्रयत्न केला. बघू जेव्हा माझं काय जे काही तुटपुंज करिअर, आता काय काय किती राहिलं आहे ते, जेव्हा अगदीच पूर्ण बंद होईल तेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे. भरपूर जास्त वेळ मी मित्रांबरोबर घालवला म्हणून माझं करिअर बंद झालं असं नको व्हायला. निदान माझ्याच घाणेरड्या कामामुळे ते बंद झालं तर चालणार आहे. बघूया. थँक्यू. Thank you very much. शेवटचा प्रश्न होता आणि तुझं खूप चांगलं चांगलं काम अजूनही पाहायचंय आम्हाला. येस, मलाही पाहायचंय. इच्छा तीच आहे की Wish you all the शेवटपर्यंत म्हणजे आपण जोपर्यंत हातपाय चालू आहेत तोपर्यंत चांगलं काम करायचा प्रयत्न तरी करत राहावा. Yes. होणं न होणं कुणाच्याच हातात नाहीये.